या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे। चला बघूया आज माशांची रेसिपी। साधारणतः 2.25 किलोचा कटली मासा आज तलावातून पकडून आणल्यानंतर त्यातला अर्धा भाग मी बाजूला ठेवलेला आहे। राहिलेले साधारणतः हे 1.25 किलोच्या आसपास आहे। त्यापैकी हे जे आहे हे आपण सुकं करणार आहोत। याच्यामध्ये प्रामुख्याने पहिल्यांदा मॅरिनेशन प्रोसेस केलेली आहे, जसं की असं याच्यामध्ये हळद, मीठ, तसेच लिंबू, आलं लसूण पेस्ट याचं आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं। त्यापैकी अर्धा आपण परत इकडे घेतले। याच्यामध्ये हे दिसतं हे आपल्याला बारीक केलेले तांदूळ आणि रवा, तर याचं मिक्सचर आपण करून हे आपण सुक्यासाठी तयार केलेलं आहे। तर चला प्रथमतः आपण बघूया पातळ भाजीचा मेनू। या ठिकाणी पातेल्यात मी कांदा चिरून त्याचे उभे स्लाइस करून ते भाजण्यासाठी ठेवलेले आहे, तेलात तळण्यासाठी। त्याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे। देन हे आता भाजत आलेलं आहे। याच्यामध्ये हा जो मसाला आहे, या खोबरं आणि लसूण आहे। त्याच्यानंतर ही आपली गावरान चटणी, तसेच घरकुल मसाला आणि मीठ। तर याचं मिक्सचर मी सगळं आहे ते एकत्रित करून घेणार आहे। याची फोडणी देणार आहे आणि फोडणी दिल्यानंतर साधारणतः हे उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये आपण हे मासे सोडणार आहोत। देन ही रेसिपी कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा आपण याच्याकडे वळणार आहोत। तर ते मी तुम्हाला दुसऱ्या पार्टच्या व्हिडिओमध्ये दाखवतो। सध्या अडचण अशी आहे की मी बॅचलर आहे आणि सौभाग्यवती नसल्या कारणाने हे सगळं मला एकट्यालाच करावं लागतं। त्याच्यामध्ये माझी थोडीशी दमछाक होते, म्हणजे हा कॅमेरा पकडणं, व्हिडिओ काढणं आणि सोबत रेसिपी करणं। ओके।